मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपले पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करते. ही मी 6 अंडी घेतली आहेत. आता आपल्याला ही अंडी बघून समजलंच असेल की आज आपल्याला काय बनवायचे आहे. तर मी आज बनवणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी सगळ्यांची आवडती अंड्याची भुर्जी. चला तर आता आपण अंडा भुर्जी करायला सुरुवात करूया. अगदी झटपट होणारी ही आपली रेसिपी आहे. सर्वात प्रथम आपण थोडं तेल घालूया. आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण ही कढीपत्त्याची पानं टाकूया. आपल्याला गॅस स्लोच करायचा आहे. ही मी एक हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची टाकू. लसणीच्या पाकळ्या मी 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या होत्या बारीक चिरून. छान आपण हे व्यवस्थित परतून घेऊया जेणेकरून लसणीचा आपला कच्चेपणा निघून जाईल. तुम्हाला जर आलं लसूण पेस्ट वापरायची असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. आपली लसूण छानपैकी अशी परतून झाली आहे. आता आपण कांदा टाकूया. मी 6 अंडी घेतली आहेत. त्यासाठी मी मोठे 4 कांदे घेतले आहेत. आणि 6 अंड्याची भुर्जी आपल्याला 4 ते 5 माणसांना आपल्याला आरामशीर खायला होते. कांदासुद्धा आपण छानपैकी असा अगदी लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया. आता आपला थोडा कांदा गुलाबी रंग होईपर्यंत आला आहे, पण अजून आपण थोड्या वेळ त्याला अजून गुलाबी करूया. बघा आता आपला कांदा छान परतून झाला आहे आणि सुंदर असा त्याला गुलाबी रंग आला आहे. आता आपण त्यात टॅमॅटो घालूया. मी मोठे 3 टॅमॅटो घेतले आहेत. हा टॅमॅटोसुद्धा आपल्याला अगदी छान एकदम मऊ असा याच्यात परतून घ्यायचा आहे. आता आपण त्यात मिक्स मसाला घालूया. हा मी 1.5 चमचा मिक्स मसाला घातला आहे. तुमच्याकडे जर मिक्स मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर आणि गरम मसालासुद्धा टाकू शकता. थोडीशी हळद. हे सुद्धा व्यवस्थित छान असं आपण परतून घेऊया आतमध्ये. मी भुर्जी बनवताना फोडणीला तेल घातले होते. त्याऐवजी जर तुम्ही बटर वापरलात तरीसुद्धा चालेल. बटर घातल्याने भुर्जीची टेस्ट अजूनच खूप छान येते. आता मी अंडी टाकते. ही 6 अंडी आहेत. मी व्यवस्थित ढवळून घेऊया आपण. छानपैकी एकजीव करूया आतमध्ये. थोडं मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. आता आपल्याला एकदम व्यवस्थितपणे सगळे जिन्नस आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि अशीच आपल्याला ही मंद गॅसवर भुर्जी छानपैकी शिजवून घ्यायची आहे. आता मी गॅस थोडा मध्यम केला आहे आणि आपल्याला ही भुर्जी अगदी सुटसुटीत होईपर्यंत अशी सतत ढवळत राहायची आहे. म्हणजे जेणेकरून ती आपली भुर्जी खाली पॅनला चिकटणार नाही. आणि अशी व्यवस्थितपणे आपल्याला अगदी ढवळत राहायचं आहे. हे बघा आता कशी छान अशी मिक्स झाली आहे आणि सुटसुटीत होत आली आहे. अशीच आपल्याला सतत ढवळत राहून तिला व्यवस्थितपणे अशी सुटसुटीत करून घ्यायची आहे. आता ही आपली भुर्जी आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. पण त्यात थोडी मी कोथिंबीर टाकते.
ती सुद्धा आपण व्यवस्थित अशी परतून घेऊया. त्याआधी जर तुम्हाला माझी एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही माझे चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.